एकदम मस्त मस्त. तर आज बऱ्याच दिवसांनी आई आपल्या सोबत असतात. आई आज काय दाखवतील आपल्याक? आज ना मी लहान मुलांसाठी बाळंतीणी पेज करतात, दूध सुटत नाही म्हणून ती पेज दाखवणार आहे. तांदूळ, मेथी, हालीम, गूळ, खोबरा ती घालून पेज दाखवणार आहे. ना त्यासाठी तू हे काय घेतलं? हे तांदूळ घेतले गावठी सुरई. किती येते साधारण? हे साधारण आता थोडेसे एवढे कोंडू भरते हे बघ. आणि ही भिजत घातलेली मेथी. हे न भिजत घालता तू काय भाजून घेतलं घ्यायचं ना आधी? न भिजत घालता सुद्धा येतो. तुपात परतले शिजत टाकले ना तरी मस्त होता पेज. होय ना. हा आता ती सुरुवाती काय? आता ही भिजत घातलेली आहे, ही आता शिजत ठेवते. तांदूळ धुवून घेऊ काय ना? तांदूळ धुवून घेते आणि पेज शिजत ठेवते. तांदूळ धुवून घेतलं ना ते? हा, तांदूळ धुवून घेतलंय आणि या पाणी घालते, 1.5 ग्लास घालते. 1.5 ग्लास पाणी घालू का? आणि हे ते तांदूळ आणि ही मेथी आणि हालीम त्याच्यात जरासं ओळ टाकलं, जराशी ही टाकली बाळशेपू. मग बाळंतीणी दूध सुट्टा चांगला मुला त्याच्यातून पोषक मिळतात म्हणून ही पेज बाळंतीणी गुणकारक हा. 4 दिवस तरी बाळंतीण झाल्यावर द्यायची. ही बघा आता कुकरला किती शिटी करू का? एका आता 4 शिटी करू ना. हे बघा लावते. हा त्याच्यात मीठ टाकू ना? हा, ह्याचा विपुरीचा मीठ टाकते. हे बघा मीठ टाकून झालं की 4-5 शिटी करून घ्यायचे ना? 4 शिटी, 5 नको. तांदूळ आणि सुरं येते तांदूळ. कुकराक लावलं ना आता शिजूक. आता आपल्या बाकी काय काय लागतं साहित्य? हे खोबरा टाकायचं, खोबरा गूळ टाकायचा, वेलची पावडर टाकायची आणि हो पण ना हो पण नंतर टाकायचं. आता आपण पुढची कृती मग दाखवतो. कुकराक लावून झाला ना आता? ह्या कुकराक लावून झाला, शिजला. शिजलेत ना तांदूळ? तांदूळ शिजले नाही. हालीम पण शिजलं. हालीम मेथी शिजली. आता काय टोप ठेवलं? टोप ठेवते, ठेवलंय. याच्यात जरासं तूप टाकते, मग डसाचं नाही. या वाणी वरते नाही इकडे. जर साधारण 2 चमचे टाकले नाही तूप त्याच्यात. आता पेज ह्याच्यात ओतते आणि त्याचा गूळ खोबरा असा लाव खाया ओतून म्हणून हे एकत्र ओतते ह्याच्यात. टाकतो तू? हा हो, 1 चमचा ओढ टाकतो ना? 1 चमचा वर बघा. या खोबरा, ओला किसलेला खोबरा खवंजला आणि ह्या गुळ. गुळ साधारण अर्धी वाटी. आता काय ढवळायचं? थोडं पाणी घालते, मग दूध घालते. उकळी लोक जरा वाढवलं काय? गॅस वाढवलं तर त्यात हव्या तर पाणी टाकायचं नाही? थोडासा आहे बघ टाकते. हा बस. आणि दूध येतं त्याच्यामुळे आणि ती जरा पातळ होत. पूर्वी तुम्ही ह्याच करायचा? ह्या तर बाळंतीणी का त्यावर डोळे डॉक्टर कोण नाही. बाळंतीण झाली का ती मुलांका दूध सुटा खोया म्हणून हालीम, बाळशेपू, मेथी, तांदूळ, गूळ, खोबरा घालून पेस्ट करायची सकाळीच आणि ती काय खाऊ द्यायची. एवढं ठोप त्यांचं खुराक काय दूध सुटला. लाडू पण बनवायचे? लाडू मेथीचे लाडू बनवले. हो, मेथीचे, डिंकाचे. हा त्याच्यात हालीम घालायचो,
सगळा घालायचा. मिरी पण घालायचा थोडा, सुंठ, जायफळ, मेथी, तिळीव, शेंगदाणे असं घालून लाडू करायचे डबोभर. ओव्याची पेज म्हणतात ते हेच की वेगळी खायची? आणि हीच वेगळी नाही, वेगळं काय नाही ना? नाही. ह्याच्यातच बाळंतिणीसाठी पहिले 4-8 दिवस झाले की जाऊच्या अगोदर तांदूळ, मेथी, हलीम, बाळशेपो, हे सगळा गूळ बीळ मूग घालून ती पेस्ट करायची आणि ती काय धबधबीत पेस्ट द्यायची. ती कधी सकाळी नाश्ताचा पेज येता का दूध सुटला सरसरावून ना. चांगली ती रटमटली वाटतं. रटमटली बघ. दूध किती टाकायचं आता? दूध टाकायचं आता थोडासा टाकायचं. जरासं आहे दूध टाकलं त्याच्यात. जरा परत ढवू घाला. जराशी काय टाकता आता? वेलची पूड ना. खमंगपणा वाटते. खमंगपणासाठी. आता काही जास्त काही शिजवू नको. ते शिजलेलीच ना. दिसाक तर रंग तो भारी लिहिला. खाऊन बघूची फक्त. जुन्या काळात तो पदार्थ आईच्या निमित्तानं आपण दाखवतो. असे बरेच पदार्थ दाखवलेले असतात जुने पदार्थ. ते पण तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. खास जे मालवणी जुने पदार्थ असतात ते आम्ही आईच्या मार्फत दाखवतो प्रयत्न करतो. आणि त्या पण मालवणीमध्ये. आणि बाकीचे जे इतर पदार्थ असतात ते आपल्या मराठी भाषेत आम्ही दाखवतो. या बघा ते आता चांगलं सोय उकळलो ना. आता किती वेळ उकळायची की बंद करायची? गॅस काढू बघ ना. तर आपली ही पेस्ट तयार झाली. पेढे घेऊया गरम गरम. चला तर ते आता आपण दाखवूया. मग आई दाखवत तुम्ही कशी झाली ती खाऊन. बघा आईन बनवलेली पेस्ट तयार झालेली आहे. त्यात मस्त हलीम आणि सगळं सुवास सुटलेलं आणि बरी घट्ट झाली ना ती जराशी. अजून घट्ट होते आणि वाली काय. गरमा गरम हलीम मेथी तांदळाची पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही करून बघा ती कशी झाली आमका नक्की कळवा. आई चौगुण बघतील त्याची कशी झाली ती. तरी जाऊया का विचारत. आता बघ चव त्याची कशी झाली आता पेजेची. गरम आहे ना. गरम आहे. कशी झाली ती सांग आमका. एकदम मस्त मस्त बघा खाऊन. नाही खाणार असलं खायचं तिथं पेस्ट झाली आहे ना. तशी पौष्टिक पेस्ट तुम्ही नक्की करून बघा आणि ती कशी झाली आमका नक्की कळवा.